नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। गुहागरमधील गावात जमिनीच्या वादातून काठ्यांनी मारहाण। कंत्राटदार तरी बना नाही तर निवडणुका लढवा, प्रवीण दरेकर यांचा विरोधकांना टोला। आणि रोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील प्रदूषणाविरोधात आंदोलन सुरू। आता पाहूया सविस्तर बातम्या। रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील वेलदूर गावात जमिनीच्या आणि बांधकामाच्या वादातून काठ्यांनी मारहाण झाल्याची घटना घडली आहे। पाहूयात। तोडणार मी तू काय माझ्या केसीवाली तिकडे जा, तिकडे केसीवाली पोलीस स्टेशनला फोन टाक भाऊ मारशील बाग फोन घ्या इकडे हात लावू नको। पोलीस स्टेशनला फोन ओ काका ह्याला घेऊन जा कायद्याचा विषय फोटो काढलास ना वकिलाला फोन कर। बोलायचं नाही मी रिक्षा झाले आणि तुम्ही हात लावता, कायद्याने गुन्हा आहे तुमचा। तू इकडे आधी काय करतो तू? मेला वाटवाला होतो तो किरडी तुझी ती नंबर दे ना, ते नंबर दे ना, हे रक्त पण आले तुमच्या। कणकवलीतील एका कार्यक्रमात मंत्री नितेश राणेंनी समीर नलावडे यांचं कौतुक केलंय। पाहूयात। आणि दरवर्षी ह्या कार्यक्रमामध्ये आमच्या लहान मुलांचा आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांचा वेगळा उत्साह पाहायला मिळतो आणि मला विश्वास आहे की पूर्ण वर्ष आपण सगळेजणच या कार्यक्रमाची वाट पाहत असाल, कारण का एकंदरीत ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित पाहिल्यानंतर हा कार्यक्रम आमच्या कणकवलीकरांसाठी किंबहुना आमच्या जिल्ह्यासाठी किती मोठा झालेला आहे, किती लोकप्रिय झालेला आहे हे या पूर्ण जमलेल्या गर्दीतून आपल्याला पाहायला मिळत आहे। या कार्यक्रमामधून आपल्या सगळ्या जणांना आपल्या आयुष्यामध्ये या सुखाचे क्षण देणं आणि आपल्या या लहान मुलांसाठी आनंदाचे काही क्षण आमच्या समीर नलावडेजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून ते इथे आणतात, ते आपल्याला अनुभवायला मिळतात। सन्मान्य राणे साहेबांच्या संस्कारावर चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत आणि समीर नलावडेजींचा हाच गुण हा सन्मान्य राणे साहेबांच्या संस्काराचा खऱ्या अर्थाने प्रतिबिंब आहे, हे मी आवर्जून इथे उल्लेख करतो। सत्ता असो किंवा नसो, जनतेची सेवा करत राहणं, जनतेच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण देणं हेच खऱ्या अर्थाने संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर टाकलेला आहे। मला अभिमान वाटतो आमचे समीर नलावडे निवडणुकीमध्ये जय पराजय हा होतच असतो, पण तरीही कुठेही मागे न बघता कणकवलीकरांची सेवा हाच माझं कर्तव्य स्वीकारून त्याच ताकदीने त्याच जोमाने परत एकदा आपल्या सेवेसाठी तत्पर झालेले आहेत, हे मला निश्चितपणे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे। आपण सगळ्या जणांनी निवडून गेलेले माझे सर्व सहकारी नगरसेवक हेही आपल्या सेवेसाठी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करतायत। मी आपल्या सगळ्या जणांना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आपला आमदार म्हणून आणि या सगळ्यांचे सहकारी म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, या कणकवलीच्या विकासामध्ये ज्या ताकदीने आम्ही सगळेजण आतापर्यंत काम करत होतो त्याच्यापेक्षाही गतीने आपल्या सेवेसाठी आम्ही यापुढेही काम करत राहू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो। आपण सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हाच आमच्यासाठी आमचं खरं पद आहे। तुम्ही जे आशीर्वाद देता, विश्वास दाखवता आणि आम्हाला आपली सेवा करण्यासाठी जी ताकद आणि जी ऊर्जा देतात,
हीच आमच्यासाठी अतिशय महत्वाची आहे. परत एकदा आमच्या समीर नलावडेजींना हा कार्यक्रम छोट्या मुलांचा असला तरी एक मोठ्या हृदयाचा आमचा समीर नलावडे असल्यामुळे त्यांनी एक चांगला उपक्रम वर्षानुवर्ष तो आमच्या कंटिन्यूसाठी घेत आलेला आहे. आणि याही पुढे जे जे उपक्रम आम्ही दरवर्षी आपल्यासाठी घ्यायचो, जे ज्या विकासाचे शब्द आम्ही आतापर्यंत आपल्याला दिले होते ते सगळे शब्द आम्ही पूर्ण करण्याची ग्वाही आपल्याला या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो. परत एकदा आपल्या सगळ्या जणांचं या उपक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून स्वागत करतो आणि आमच्या समीर नलावडे आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मनापासून अभिनंदन करतो. केंद्र सरकारच्या 4 श्रमसंहिता पूर्णपणे कामगारांच्या हक्कांवर गदा आणणाऱ्या आहेत असा आरोप कामगार नेते कॉम्रेड कुंभार यांनी केला आहे. तसंच याविरोधात देशातील प्रमुख कामगार संघटनांकडून 12 फेब्रुवारीला देशव्यापी संप पुकारला आहे. कामगारांनी लढून मिळवलेले कायदे नष्ट करण्याचा आणि कामगारांच्या हक्कावर गदा आणण्याचा केंद्र सरकारने जे काही 4 श्रमसंहिता लागू केलेल्या आहेत, खरं तर या 4 श्रमसंहिता कामगारांना पूर्णपणे नेस्तनाबूत करून कामगारांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या आहेत. आणि ह्या श्रमसंहिताच्या विरोधात देशातील प्रमुख संघटनांच्या नेतृत्वाखाली येत्या 12 फेब्रुवारी 2026 रोजी देशव्यापी संप होत आहे. आणि त्या संपाचा भाग म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंत्राटी सफाई कामगार देखील त्या संपात सहभागी होणार आहेत. आज सावंतवाडी येथे झालेल्या सफाई कंत्राटी कामगारांच्या प्रतिनिधीच्या मीटिंगमध्ये एकमुखी निर्णय घेण्यात आला की या संपात सहभागी होऊन आपण कामगारांचे अस्तित्वात असलेले हक्क कायदे आपल्याला मिळवायचे आहेत आणि 4 श्रमसंहिता रद्द झाल्याच पाहिजेत, हा एकमुखी निर्णय झालेला आहे. सोलापूरमध्ये सुषमा अंधारे यांनी भाजपच्या जुन्या घटना काढत जोरदार टीका केली आहे. काय माहितीये का, नाही गोरे बोलले त्याच्यात काय विशेष आहे, काय आश्चर्य वाटायचं कारण आहे. पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. जो ज्या संस्कृतीमध्ये वावरतो तो ती संस्कृती ते संस्कार दाखवतो. तो भाजपचा संस्कार आहे, त्यात फार काय मोठी गोष्ट आहे. उन्नाव कटवा कांडामध्ये ज्या कुलदीप सेंगरवर आरोप होते त्या कुलदीप सेंगरची मिरवणूक काढणारी भाजपा, महिला खेळाडूचा करण्याचा आरोप ज्या ब्रिजभूषणवर त्या ब्रिजभूषणला उमेदवारी देणारी भाजपा, बदलापूरमध्ये ज्या तुषार आपटेवरती आरोप आहे त्या तुषार आपटेला स्वीकृत नगरसेवक करणारी भाजपा, फलटणमध्ये संपदा मुंडे प्रकरणामध्ये ज्या रोहित नागतिळेवरती आरोप आहे त्या रोहित नागतिळेला उमेदवारी देऊन निवडून आणणारी भाजपा. अजून किती उदाहरणं देऊ, माझ्याकडे चिक्कार आहेत बरं का. नाही. तर त्याच्यामुळे गोरे याच्यापेक्षा वेगळे वागले असते तर बातमी झाली असती. गोरे जर म्हणाले असते ना की प्रणितीताई आपण माझ्या भगिनी आहात आणि मी माझ्या बहिणीबद्दल काहीही बोलू इच्छित नाही, तर ती बातमी झाली असती की अरे बापरे हाऊ इट इज पॉसिबल, गोरे चक्क इतकं संस्कारी भाषा बोलले तर बातमी होईल. पण गोरे ज्या पद्धतीने बोलले इसमें कोई ये बडा लाजमी है. म्हणजे बघा काल तिकडे काहीतरी मुंबईत झालं तेव्हा आवड काय म्हटले की आप कुछ भी बोलो मैं आपके खिलाफ नहीं बोलूंगा. ती संस्कृती झाली. हा फरक आहे, संस्कारांचा फरक आहे. असं आता मुंबईमध्ये भाजपच्या 11 उमेदवार जे आहेत ते पराभूत झालेले आहेत आणि त्यांनी असं आरोप केलेला आहे की शिवसेना शिंदे गटाने आम्हाला मदत केलेली नाही कोणते, त्यामुळे आम्ही पराभूत झालो. कोणाचे? भाजपचे. अरे ते मला कशाला विचारताय, भाजप आणि सेनेची लागलेली कलगी तुरा त्यांच्यातली कुस्ती त्यांना मिटवू देत नाही. मी कशाला पंच होऊ त्या दोघांमध्ये. मला काय वाटतं भैया, मी अशा रिकाम टेकडे नाही काम करणार. भविष्यात टिकेल असं वाटतं. मी थोडी बागेश्वर बाबा आहे की मी त्याचं भविष्य सांगू शकेल. सोशल मीडियामध्ये महिलांच्या प्रतिक्रिया येतात एखाद्या विषयावरती, तर त्याच्या खाली जे येतात ना सगळे आहेत, तर त्याच्यावरती काही महिला संघटनांच्या वतीने काही विचार आहे की नाही. त्याच्यावर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोग नावाची एक अंधश्रद्धा नेमलेली आहे की ज्याची लोकांची अंधश्रद्धा आहे की आयोग काम करत असतो. तर त्या आयोगाला लोकांनी बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे की चला तुमचं हे पण जरा काय आहे बघा ना. विधिमंडळात एकदा विचारायला पाहिजे. हो, मी खालच्या शब्दात ठीक आहे दादा, मी जेव्हा कधी विधिमंडळात जाईल ना तेव्हा नक्की मी त्याच्यावरती काम करेन. भेट दिली वाहन चालक, वाहन चालक काय म्हणते
बेशुद्ध अवस्थेत सापडले. तर त्याच्यावर त्या वाहन चालकांनी उत्तर दिले की वरील तुम्हाला त्रास देता सुट्टा देत नाही. त्याच्यामुळे ही पाहणी करायला मंत्री येणार आहेत म्हणून ते दारू पूर्ण आलो. अशा पद्धतीची भूमिका आहे. काय एकंदरीत परिस्थिती आहे परिवहन विभागाची? जाऊ द्या, जिथे त्यांच्या आमदार कॅन्टीन मध्ये मारामारी करतात तिथं काय लोकांकडून अपेक्षा करतात. ओके, थँक्यू सो मच. पुरंदरचे शिंदे शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांनी शरद पवारांवर टीका केली आहे. पाहूयात. हे मुख्यमंत्री होते 4 वेळा, शरद पवार. अजित पवार 5 वेळा उपमुख्यमंत्री होते. राज्यातल्या सगळ्या देवस्थानांना पैसे यांच्या काळामध्ये दिले गेले, पण यांना पुरंदरचा खंडोबा बाकी दिसला नाही. बरं का, लोकांवर अन्याय केले, देवावर सुद्धा अन्याय केला. मी मंत्री असताना तो आराखडा तयार केला 349 कोटीचा. कधी हे आकडे ऐकलेत का काँग्रेस राष्ट्रवादीचे? नेतेच दळभद्री तर ते काय पुढचे आकडे, चिंदी चोर सगळे तर ते काय ते बघणार एवढे मोठे आकडे. 349 कोटीतले 109 कोटी मंजूर करून वितरित करून काम संपत आलंय. आता जाऊन बघा. 275 वर्षानंतर पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या नंतर या देवस्थानचं काम करण्याचं, जीर्णोद्धार आणि याचं काम, विकास आराखडा करण्याचं काम, त्याचं भाग्य विजय बापू शिवतारे आणि शिवसेनेला लागलं. आमच्या एकनाथभाई शिंदेनी, मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस येऊन सत्तेवर खुर्चीवर असणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा, शरद पवार सुद्धा कधी आले नव्हते, सत्तेवर खुर्चीवर असणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा इतिहासामध्ये खंडोबाच्या दर्शनाला आला. ते आमचे एकनाथराव शिंदे, शिवसेनेचे नेते. कुलकर्णी यांनी खोटं बोलले. कुठचं जुनं? अरे जाणार आहे ना तिथे, आता मोठी लाईन, डबल लाईन करतोय आपण तिथे. त्यामुळे अरे म्हणा काहीच केलं नाही ना 50 वर्षात. हा, इकडे जाणार नाही, तिकडे जाणार नाही, इकडे येणार नाही. काय बोलणार यांना? काय बोलणार यांना? कमीत कमी ते 16 वर्ष अडकलेलं काम तुमच्या बापाच्या राज्याच्या काळात काही झालं नाही. धरण पूर्ण करून इथपर्यंत आणतोय, ते उपकार माना ना. हे लोकांसाठी काम आहे. आणि म्हणून कोणी काही अपप्रचार केला अजिबात, त्यांना म्हणत तुमच्या काळात तर काहीच झालं नव्हतं. आता ते इकडून जाईल की नाही ते बाप्पू आणि आम्ही बघून घेऊ. त्यामुळे अपप्रचाराला अजिबात हे करू नका. आणि या गावामधून माझी अपेक्षा असं आहे. आमदार प्रवीण दरेकर यांनी पत्रकार परिषद घेत महाडमध्ये विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. पाहूयात. पोलादपूरचा आमचा झेडपी मेंबर आहे जो चंद्रकांत कळंबे, कॉन्ट्रॅक्टर तरी बना, नाही तर लोकांच्या निवडणुका तरी लढा. कॉन्ट्रॅक्ट घेणार, बिलं काढणार, खरी खोटी बिलं काढणार, कसं काम होणार सांगा मला? एखाद्या कामावर त्या ठिकाणी 50 लाखाचा निधी टाकला, 50 लाखाचं काम झालं पाहिजे ना. माझा दावा आहे महाड पोलादपूर मधली, मी नंतर कामांची पण चौकशी लावणार आहे. हे काय होत नाही. इथे निवडणुका लढवा, कॉन्ट्रॅक्ट घ्या, 2-4 बगल बच्चांना पोसा, याच्या पलीकडे लोकांचा उद्देश नाही. तुम्हाला आज मी सांगतो, आमचे दोन्ही झेडपी मेंबर जिल्हा परिषद तुम्हाला या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी जागरूक असलेले दिसतील. स्थिती आहे हेच मेंबर हेच ठेका घेणार, त्यांच्याच भावाला बहिणीला ठेके देणार. तुम्ही कोणासाठी आहात? निवडून कोणासाठी येता? लोकांसाठी ना. आपल्याला वाटतं लोक सजगपणे बघत असतात, त्यांना योग्य वाटतं ते करत असतात. आणि तसंच तुम्हाला महाड पोलादपूरमध्ये भारतीय जनता पार्टीला 100% कमळ फुलेल, हे मी तुम्हाला आज दाव्याने सांगतो. आमच्या 3च्या 3 पंचायत समिती इथल्या पोलादपूरच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या लगेच SMS द्वारे कानावर घातली. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनाही याचं गांभीर्य मी लगेच पोचवण्याचं काम केलं. गडकरी साहेबांच्या PAशी बोललो, कारण मी आज 2.5 तास फक्त एका इंदापूरला होतो. तुम्हाला यायला लेट त्याच्या फक्त इंदापूर. एवढा मी पॅनिक झालो होतो. तर लोकांना नेहमी हा अनुभव त्रास 100% होत असणार. आणि तुमच्या मार्फत मी सांगतो की मी स्वतः पाठपुरावा करेन आणि लवकरच, कारण शेवटी स्वतःचं जेव्हा जळतं तेव्हा कळतं. आज मी प्रत्येक नाही, कुठलीही भाजपच्या परवानगीनं MIM बरोबर युती झालेली नाही. बातम्या असतील तर त्या खोट्या असतील, कारण अचलपूरला त्या ठिकाणी अचलपूरचं होतं, अमरावतीचं होतं, पण पक्ष नेतृत्वाने क्लिअर कट सांगितलेलं आहे. आता स्थानिक स्तरावर काही झालं असेल तर मला कल्पना नाही, पण भाजप पक्ष म्हणून
भूमिकेशी तडजोड करत नाही आणि करणार नाही. सन 2002 मध्ये उपअधीक्षक म्हणून महाराष्ट्र पोलीस दलात रुजू झालेले डॉक्टर मोहन दहीकर यांनी आपल्या दीर्घ निष्ठावान आणि कर्तृत्ववान सेवेद्वारे पोलीस दलात वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी भारत सरकारकडून राष्ट्रपती पदक जाहीर झाल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात अभिनंदनाचा वर्षा होत आहे. सेवेच्या प्रारंभी वरोरा आणि नागपूर ग्रामीण उपविभागात उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम करताना त्यांनी शिस्त, पारदर्शकता आणि प्रभावी पोलिसिंगचा ठसा उमटवला. अतिरिक्त पोलीस अधीक्षक पदावर जालना येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य म्हणून कार्यरत असताना त्यांच्या समर्पित नेतृत्वामुळे व सर्वांगीण प्रशासनामुळे या केंद्राला ISO प्रमाणपत्र प्राप्त झाले. ही त्यांच्या कार्यक्षमतेची ठळक पावती ठरली. मुंबई पोलीस आयुक्तालयात पोलीस उपायुक्त वाहतूक झोन 10 व झोन 11 येथे कार्यरत असताना गुन्हे अन्वेषण, अंडरवर्ल्डमधील फरारी आरोपींचे प्रत्यार्पण, कायदा व सुव्यवस्था तसंच VIP दौऱ्यांचे नियोजन यासारख्या अत्यंत जबाबदारीच्या कामकाजात त्यांनी उल्लेखनीय यश मिळवलं. मुंबई ATS मध्ये पोलीस उपायुक्त म्हणून त्यांनी अनेक दहशतवादी गटांचा पर्दाफाश करून राष्ट्रीय सुरक्षेला बळकटी दिली. जातीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या भिवंडी शहरात पोलीस उपायुक्त म्हणून कार्यरत असताना त्यांनी सूक्ष्म नियोजन, वाहतूक, अंमलबजावणीच्या माध्यमातून धार्मिक सण तसंच 2024च्या विधानसभा निवडणुकात शांततेत पार पाडून आपली नेतृत्व क्षमता पुन्हा सिद्ध केली. कोकणातील पर्यावरण आणि नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करणाऱ्या लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील प्रदूषणाविरोधात जनाक्रोश तीव्र होत आहे. प्रदूषणकारी रासायनिक कंपन्यांविरोधात पुकारलेलं बेमुदत आंदोलन सलग 3ऱ्या दिवशी सुरू असून कर्करोगाच्या विळख्यातून वाचवा अशी आर्त मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. ठोस निर्णय होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्धार शेतकरी, बागायतदार आणि पर्यावरण प्रेमींनी केला आहे. मी राजेंद्र गोपीनाथ दामरे, इथे स्थानिक असून ग्रीन वर्ल्ड फाउंडेशन लोटे याचा मी अध्यक्ष आहे. गेली 35 वर्षे इथं ज्या कंपन्या आल्यात इतके गॅसेस सोडतात, इतकं पाणी, सांडपाणी सोडतात. प्रत्येक कंपनी आतमध्ये बोरिंग मारून पाणी जिरवते. पूर्ण हा प्रदेशाची वाट लागली. ज्या वेळेला रात्री तर प्रत्येकाला आपलं घरदार गॅस एवढा सोडला जातो की सगळ्या खिडक्या बाऱ्या बंद कराव्या लागतात आणि प्रत्येक लोट्यातल्या घरामध्ये एक कॅन्सरचा पेशंट तयार झालाय. कोणतीही डॉक्टरची चौकशी नाही, वरून कोणी काही करत नाही. फक्त आता ही जी कंपनी तिथं अत्यंत घातक आहे, जी संपूर्ण कोकणातल्या समुद्राची पूर्ण वाटोळ लावणार आणि सगळ्या माणसाचा रोजगार घालणार. आम्हाला रोजगार हवा आहे, पण आम्हाला अशा कंपन्या नको ज्यांना जगातनं हाकलून दिलेल्या. अशा कंपन्या जर इथे असतील तर काय करणार आम्ही? आता आम्ही हे आंदोलन करतोय आणि आम्ही सतत करतो. बरं, अजून आमचे 4 टप्पे पुढचे ठरलेले आहेत, ते आम्ही गुप्त ठेवले. त्या आंदोलनात आम्ही ते तसे टप्प्याने वाढवत जाणार आणि आम्ही कोकणाचं संरक्षण करणार याच्यासाठी आम्ही एसटीच्या ताफ्यात लवकरच तब्बल 8,000 स्वमालकीच्या नव्या गाड्या दाखल होणार आहेत. त्याबाबतची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. प्रवाशांसाठी मोठी आनंदाची बाब असली तरी एसटीच्या नव्या गाड्यांवर चालक वाहक मात्र कंत्राटी असणार आहेत. त्यामुळे एसटी समोर हे मोठं आव्हान ठरणार आहे. एसटीच्या गाड्यांचा ताफा वाढत असून येत्या 2-3 वर्षात नवीन बसेसचा आकडा 24,000 जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कधी काळी एसटीकडे सर्वात जास्त म्हणजे 18,800 गाड्या होत्या. त्यात कमी होत तो आकडा 14,000 पर्यंत आलाय. पण आता मात्र हा आकडा 24,000 पर्यंत नेण्याचं नियोजन सुरू आहे. स्वमालकीच्या 3,000 गाड्यांना वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. नव्या गाड्या येत असल्या तरी मनुष्यबळाचा प्रचंड तुटवडा हे मोठं आव्हान आहे. सध्या शासनानं 16,500 चालक व 1,100 यांत्रिकी कर्मचारी कंत्राटी पद्धतीने भरती करण्यास परवानगी दिली आहे. हे कंत्राट कर्मचारी 3 वर्षांसाठी आहे. भविष्यातील धोके पाहता शासनानं कायमस्वरूपी कर्मचारी भरती करण्यास मंजुरी देण्याची मागणी एसटीतील कामगार संघटनांनी केली आहे. कुडाळ तालुक्यातील कुपवडे बौद्धवाडी येथील ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या प्रश्नावर आता आक्रमक पवित्रा घेतलाय. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनं मिळत असल्यानं येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांवरती बहिष्कार टाकण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे. कुडाळ तालुक्यातील कुपवडे हे जे गाव आहे त्या गावामध्ये जवळपास 25 घरांची बौद्ध वस्ती आहे. 25 पेक्षा जास्त. ही वस्ती गेली 2 दशक 20 वर्ष रस्ता मिळावा, बौद्ध वस्ती मुख्य रस्त्याला जोडली जावी यासाठी लोक लढत आहेत. अत्यंत शांतपणे, शांततेच्या मार्गाने अर्ज विनंत्या देऊन या रस्त्याची मागणी सर्व स्तरावर कुपवड्यातील बौद्ध बांधवांनी केलेली आहे. अगदी पंतप्रधान कार्यालयामध्ये सुद्धा त्यांनी पत्र टाकलं. पंतप्रधान कार्यालयाने सुद्धा खालच्या सगळे महाराष्ट्रातले जे तत्सम अधिकारी आहेत
त्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन कार्यवाही करावी यासाठी सुद्धा सूचना दिल्या होते. महाराष्ट्र सरकारचं या रस्त्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी असं कोणतंही आस्थापन त्याने शिल्लक ठेवलं नाही जिथं त्याने निवेदन दिलेलं नाही. सामाजिक न्याय विभागापासून ग्रामीण विकास मंत्रालय जे आहे इथपासून सचिव स्तरापर्यंत त्याने निवेदनं दिलेली आहेत. परंतु ही सगळी निवेदनं अधिकाऱ्यांनी घेतली, त्याच्याबद्दल काही अद्याप केलेलं नाही. कुपवडे बौद्धवाडीची जी अवस्था आहे, म्हणजे आता सरकारचं धोरण आहे की जिथं प्रत्येक वस्ती ही रस्त्याने जोडली जावी, असं भारत सरकार, राज्य सरकार यांचं सामाजिक न्यायाचं धोरण असतानाही आणि हे वर्ष भारतीय प्रजासत्ताकाचे 75वं वर्ष आहे. भारत प्रजासत्ताकाचं 75वं वर्ष साजरं करत आहे. 75 वर्षानंतर सुद्धा कुडाळमधल्या कुपवडे सारख्या बौद्ध वस्तीला रस्ता मिळू नये यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. आजही त्या वस्तीतील लोकांना पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये 3 चाकी किंवा 4 चाकी गाडी वस्तीत जात नाही. पावसाळ्यामध्ये जर एखादे आजारी पडले, बाळंतीण असले किंवा वृद्ध असला तर त्यांना पाठगोळी मारून मुख्य रस्त्यावर आणावं लागतं. 75 वर्षानंतर बौद्ध बांधवांना आजही अशा रस्ता नसल्याने अशा अवस्थेत जगत असतील तर ही शरमेची गोष्ट आहे. पण लोक लढतायत. 20 वर्ष अर्ज विनंत्या देऊन काही होत नाही म्हटल्यानंतर 22 सप्टेंबरला लोकांनी कुडाळ तहसील कार्यालयासमोर प्रांतांना नोटीस देऊन 1 दिवसाचं धरणं आंदोलन केलं. हे धरणे आंदोलनाच्या वेळी तहसीलदारांनी मीटिंग घेतली. तहसीलदारांच्या दालनामध्ये जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये 2 निर्णय झाले, 3 निर्णय. पहिला निर्णय असा होता की ग्रामसभा घेऊन जी पायवाट आहे ती दप्तरी लावण्यात यावी, तसा ठराव करावा. दुसरं असं होतं की मॅपिंग करावं, म्हणजे मुख्य रस्ता आणि कुपवडे बौद्धवाडी याच्यामध्ये शेतजमीन आहे आणि ती शेतजमीन आहे ती देवस्थानची जमीन आहे. अलीकडच्या काळामध्ये जे शेतकरी पूर्वी कसत होते ते आता कसत नाही आहेत, पडीक आहे आणि तिथून लोक रस्त्याची मागणी करतायत. आणि ही पिढ्यानपिढ्याची पायवाट आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये शेताच्या बांध्यावरून वस्तीमध्ये जावं लागतं. ही परंपरागत पायवाट आहे. तर ह्या परंपरागत पायवाटेचं मॅपिंग करावं यासाठीचे मीटिंगमध्ये त्यांनी निर्देश दिले होते. बीडीओना निर्देश दिले होते, तत्सम ग्रामसेवकांना निर्देश दिले होते. आणि तिसरी गोष्ट, ही जमीन जी आहे, ज्या जमिनीतून लोक रस्त्याची मागणी करतायत ती देवस्थान कमिटीची जमीन आहे. आम्ही त्यांना तहसीलदारांना विनंती केली की देवस्थान कमिटीची जागा संपादित करता येईल, कारण आता शेतकरी कसत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही एक पत्र कोल्हापूर देवस्थान कमिटीकडे द्या, आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आणि त्यांची एक मंजुरी घेऊन येतो. पण 3ही निर्णय जे मीटिंगमध्ये झाले त्याच्याबद्दल कोणतीही कार्यवाही झालेली नाही. आणि त्यामुळे नाईलाजाने कुपवडे बौद्धवाडीतल्या सगळ्या बौद्ध बांधवांना रस्त्यासारखी अत्यंत मूलभूत गरज असणारी गोष्ट आहे ती पूर्ण करण्यासाठी त्यांना शेवटी कलेक्टरांकडे जावं लागत आहे. आम्ही गेल्या आठवड्यात निवेदन दिलेलं आहे, अजूनही त्याबद्दल कलेक्टरांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही. पण आम्ही या लोकांनी असं ठरवलेलं आहे की 26 जानेवारीला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जिथं आम्ही आंदोलन थांबवलेलं होतं, धरणे आंदोलन, कुडाळ तहसील कार्यालयात जमून तहसील कार्यालय इथून कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही पायी चालत जाण्याचा लॉंग मार्च आम्ही काढायचं ठरवलं आहे. 26 जानेवारीला सकाळी 9 वाजता तहसील कचेरी इथून कुपवडे बौद्धवाडीतील बौद्ध बांधव, स्त्री पुरुष
शाळा कॉलेजमध्ये जाणारी मुलं अशी सगळी जमून तिथून आम्ही मार्च करणार आहोत आणि त्याच दिवशी पोचू किंवा दुसऱ्या दिवशी पोचू, पण आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांकडे आमची व्यथा घेऊन जाणार आहोत. कारण 5(2) नुसार म्हणजे मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5(2) नुसार तहसीलदारांना अधिकार आहेत जमीन रस्ता देण्याचे, त्यासाठी जमीन संपादित करण्याचे. दुसरं, महाराष्ट्र महसूल अधिनियम 143 नुसार या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तहसीलदारांना आदेश करू शकतात जमीन संपादन, रस्त्याच्या संदर्भात जमीन संपादन करण्याचे. परंतु ना जिल्हाधिकारी या संदर्भातले काय आदेश देत आहेत, ना तहसीलदार काही करत आहेत. कायदा आहे, कोणतीही वस्ती ही रस्त्याला वंचित राहू नये. कारण आमचं म्हणणं असं आहे की रस्ताच जर आमच्या वाडीपर्यंत नसेल तर या वाडीतील मुलं यांचा विकास कसा होणार, मुलं शाळेत कशी जाणार, आजारी माणूस किंवा बाहेर हॉस्पिटलमध्ये एखाद्या माणसाची डेथ झाली तर त्याला आमच्या वस्तीपर्यंत कसं घेऊन जाणार. ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाला माहीत आहेत, परंतु प्रशासन जाणून बुजून केवळ दलितांची वस्ती आहे, बौद्धांची वस्ती आहे, 20-25 घरं आहेत, केवळ भेदभाव म्हणून हे सरकार प्रशासन काम करतं असा आम्ही आरोप का करू नये. 75 वर्ष वाट बघितली, निवेदन दिलं तरी सुद्धा प्रशासन वरचा कागद हलत नाही. याचा अर्थ असा की हे प्रशासन, हे सरकार उपवड्यातील बौद्ध बांधवांचा भेदाभेद करत आहेत, जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. कायदे आहेत की वस्तीला रस्ते देण्यासाठी अधिकार तहसीलदारांकडे आहेत जमीन संपादित करण्याचे. महामार्ग झाला या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महामार्ग होत असताना वन जमिनीपासून देवळं सुद्धा संपादित केली आहेत. महामार्गासाठी इथले अधिकारी तहसीलदारांपासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्व कायद्या वस्तीसाठी जी कमिटीचं देवस्थान कमिटीचं पत्र आहे, या पत्रामध्ये देवस्थान कमिटीने सरळ म्हटलेलं आहे की ही जर जमीन पडीक असेल आणि ती देता येत असेल तर तसा अहवाल आम्हाला द्यावा असं देवस्थान कमिटी कोल्हापूरने सांगितलेलं आहे. त्यामुळे अत्यंत वाईट वाटतं की एका छोट्या वस्तीला इतकी 75 वर्ष रस्त्यासाठी वाट बघावी लागत आहे. उद्या होणाऱ्या लॉंग मार्चची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली नाही व योग्य न्याय दिला नाही तर येत्या पंचायत समित्याने आणि झेडपीचे ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुकावर सुद्धा बहिष्कार घालण्याची भूमिका आमची आहे. ते आम्ही उद्याच्या लॉंग मार्च नंतर आम्ही ठरवू. या आंदोलनाला जिल्ह्यातल्या तमाम बौद्धांचा बुद्धिस्ट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली श्रमी मुक्ती दलाचे नेते संपत देसाई हे या परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे हे आंदोलन रस्ता मिळवूनच थांबेल असं सगळ्यांचा निर्धार आहे आणि आशा आहे की या जिल्ह्यातले पालकमंत्री, आमदार हे या प्रश्नामध्ये तातडीने हस्तक्षेप करून लोकांच्या रस्त्याचा प्रश्न सुटवतील अशी आशा आहे. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.